ए यार तिकडं काय बघतोय? ए वागाड्या यार पुढं बघ की पुढं. अरे कवा बसलं सिंह येऊन लका. आईच्या यार माझ्या अंगावर काटा फुटला लका. आईच्या गावातला का ही वागाड्या वेळेला कानो. ए ह्याला चिंबवायचा कारण धरून लका मी कसलं बेलो होतो लकानो. मला लकानो बरीच जण म्हणली बरं का लका तुझ्या बायकोच्या डोक्यातल्या वालय भारी बघतोय लका तू. या गाडी मधनी जाते ती आणि डिस्टर्ब करते ती. तरी पण मी एक नंबर बघतो बरं का. कसं आहे माहितीये का, मी एकदा बघितलं ना वा परतला का कोणाला काय गावठी दवा. मला भूक लागली, मी भाकरी एकदा लांबणी आणली, तू पुढं सरू नको. मी तुला चांगला ओळखू नाही. तू हळूहळू मस्का लावत पुढे येतोय आणि हातातली हिसकून पळून जातो. मी थोबडीन. हा सुटी नाही तुला. खाकाड्या सरमा काय. माझी बी तब्येत लय खराब होती पण मला खटके म्हणला. सकाळ सकाळ 3-4 केळं चढावली का नाही तब्येत सुधारती. 8 दिवस झालं बघा म्या तडाखाच लावला. चांगला गोंडाळलोय. मी एकदाच सांगतोय तुम्हाला, 50 वेळा सांगणार नाही. माझ्या जर कोणी नाताला लागला त्याला फसटून ठेवेन. त्यासाठी उंच झाडावर मी चढलोय. आईच्या गावात वारा यायला लागला काय फसट्याचं काम आहे का. इथं चालू होतो हिमालय दौरा पण यंत्राला तांत्रिक प्रॉब्लेम आल्यामुळे खाली पडलो. माझं तर काय डोकं चालायचं बंद झालं. आता काय करतो, डोकरालाच फोन लावतो. त्यानेच काहीतरी केलं तर बाबा. तू आधी कळी करती आणि मी चावलो वॉच काढलं की मालकाला दाखवती. आता काय दाखवशील? आता तुला चांगलं मऊ मऊ मारतो त्याशिवाय तुझं डोकं जागे येणार नाही. लय नाटके आहे तू, अंगात लय कळी तुझ्या. आयला आज कस काय बरं दोन्ही काताडी नाही ती बोका बी नाही मांजार बी नाही. हे चला पायपात घुसू आणि हे काय ठेवलंय असलो. लका लय गव येतात. लका लका खायला लय भारी. चला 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 चला. अरे बाबा नो आत येऊ नका लका नो. अरे लय बेकारी झाले बा मौत का कुवाय बाबा ह्यो. अरे वर चढाय जागा नाही लका नो. नका येऊ लका नो. ऐका लका. आता काय करतो, सगळी मोज तू 1 2 3 अशी वळीवार मोजत जातो आता. आईच्या गावात सगळीच पडली लका. ए बारक्या चल खाली लवकर. अरे बाबा एवढ्या वर कशाला गेलाय का, खाली पडशील का वरनी. आला का एवढ्या इतक्या वरनी जर पडला तर जगशील का तू. तुला कोणी सांगितलं वर चढायला. खाली उतर लवकर. चल लवकर, तुला दातात धरूनच खाली न्यावं लागला आता. थांबला का, थांब उतारतो मी उतारतो. तुला वाटलं असेल ही गाडा वय ह्याला काय अक्कल आहे ह्याला काय कळते आपण जिबड लावून ह्याला धरू. पण असा झिंजडीन तुला. मांजार कसं धरतं बारक्या पेलाला तसा झिंजडीन. सुटी नाही तुला. हितनी सरळ घरी जायचं. टोळक्याने हिंडायचं नाही, एकट्याने हिंडायचं. सगळ्याला सांग एकट्याने हिंडायचं, झिंबड लावायची नाही काय. आता तुला सोडतो. परत जर इकडं आला तर मला नाही वाटत तू सरळ घरी चालत जाशील म्हणून.